नमस्कार. हां. माझं नाव जोरात भास्कर साळुंके, मुक्काम पोस्ट मस्वे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. मी गेल्या 2 वर्षापासून ट्रॅक्टर महिंद्रा 575 ट्रॅक्टर चालवतो. तरी साधारणतः 2000 पासून मी आपले माननीय भाऊसाहेब हिमालय ट्रॅक्टर स्पेअर पार्टचे जे मालक आहेत त्यांच्याकडनं मी पूर्ण स्पेअर पार्ट मला उपलब्ध करून देतात. ते 2 रुपयाचे देखील जो नट असतो किंवा न भेटणारी वस्तू ते आपल्याला अवेलेबल करून देतात. त्यांचे मी आभार मानतो. त्यांनी मला 1-2 शब्द बोलण्याची संधी दिली मला. आणि कसं आहे मित्रांनो, पैशांना किंमत नसतो, वेळांनाच किंमत असतो. शेवटी वेळेच्या अभावी आपल्याला देखील 10 रुपयाच्या स्पेअर पार्टसाठी जर आपले 7-8-10 तास जर हॅरेसमेंट करावं लागत असेल तर ते काही उपयोगाचे नसते. शेवटी आपल्याला भाऊ मी हिमालय ट्रॅक्टरचे आपले मालक आहेत, त्यांनी आपल्याला सगळे स्पेअर पार्ट उपलब्ध करून दिले आहेत. आणि मला असं सांगायचं आहे, ट्रॅक्टरवाल्यांना किंवा स्पेअर पार्टवाल्यांना एक माहेर घर आहे असं मी मानतो. माझ्या तरी मानाने आदरणीय प्रेमस्थान म्हणजे हिमालय ट्रॅक्टर ऑटो स्पार्ट. आणि आमचे जुने संबंधित मुस्ताक दादा आहे, जुन्यापासून म्हणजे 1999 पासून मी त्यांच्याकडे ट्रॅक्टरचे सर्व पूर्णपणे काम करतो. तरी सगळी जी माहिती असते त्यांच्याकडनं सुटसुटीत असते आणि चांगली असते. त्या हिशोबाने आपण पूर्ण त्यांच्यावर 99% म्हणजे 100% म्हटलं तरी चालेल, त्यांच्यावर पूर्ण भरोसा ठेवतो आपण त्यांच्याशी. आणि ट्रॅक्टरच्या बाबतीत आणि स्पेअर पार्टच्या बाबतीत पण 1 नंबर मुस्ताक दादा आणि 2 नंबर भाऊ साहेब चौधरी हिमालय ट्रॅक्टरचे स्पेअर पार्टचे मालक. बरं, आता तुमच्या जीवनातला एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगा बरं. त्या ठिकाणी काय माझा प्रसंग तुम्हाला सांगितलं साहेब. काय कोणतं ट्रॅक्टर चालवत होते तुम्ही तेव्हा? मी 575 महिंद्रा ट्रॅक्टर चालवत होतो. हां, काय झालं त्या आमच्या गावात आपलं जगदंबे मातेचं स्थान आहे. हां, ते स्थानासाठी थोडं वाळू वाहतूक करत होतो आम्ही त्या दिवशी. म्हणजे देवीच्या मंदिराच्या वॉल कंपाऊंडसाठी वाळू वाहतूक करत होतो. काय रेटनं टाकत होते तुम्ही? आम्ही रेट वगैरे काही नसतो तिथं आपल्याला. आपल्याकडून माणसांनी आपल्याला फ्रीमध्ये भरून दिलं आणि आपण डिझेल आणि आपल्या स्वतःची मेहनतीने आपण तिथं टाकलं. मग काय झालं? तर मी 1999 ला मी 4:30 ते 4:45 दरम्यान दुर्गा पेट्रोल पंपासमोरून जात असताना, कोणत्या गावाला? मशव्यापासून पारोड्याला जात असताना माझं ट्रॅक्टरला अचानक एका ट्रकने धडक मारल्यामुळे मी देवीच्या कृपेने मला ते जितकी जोरात धडक बसली तर समोरचं व्यक्ती पाहून वाटत नव्हतं इथं ड्रायव्हर वाचला असेल बुवा. पण मला अशी एक देवाने मातेने अशी एक बुद्धी दिली मला. मी झाडाच्या वर त्या फांदीला हात लावला. त्या हात लावला मी एकदम ते फांदीला पकडलं. त्याच्या म्हणजे तुम्ही वर उडाले ते? हो. मी ज्या वेळेस ट्रकने मला धडक दिली त्या टायमाला सीटच्या जम्पलिंगने मी वरती गेलो. साधारणतः 12-13 फूट वरती गेलो मी. आणि ते वरती गेल्यानंतर मी माझं हात डावीकडचा हात जो आहे तो फांदीला पकडला. फांदीला पकडल्यानंतर एकदम गिट्ट बसला तो हात. मी ट्रक आणि ते निघून गेले तेव्हा मी ते हात सोडला आणि खाली आलो. मी पाहिलं मला एकदम भयानक होऊन गेलं ते. परंतु मला लागल्यामुळे मी बेशुद्ध न पडलो. पण ते सीन पाहिल्यानंतर मी बेशुद्ध पडलो. आणि मला तर माझ्या जीवनातला एक मोठा अनुभव असा आहे तर ते मला देवी मातेनेच वाचवलं असलं पाहिजे. मोठा अनुभव आहे. बरोबर. आणि तर ट्रॅक्टरचं नुकसान इतकं जबरदस्त होतं भाऊ. त्याच्यात म्हणजे धडीचं पुढचं एक साईडला होतं, धडीपासून तर बेल हाऊसिंग पर्यंत इंजिन एक साईडला होतं, इंजिन पासून तर गिअरबॉक्स एक साईडला होतं आणि शेवटचा ट्रॉलीचा भाग मागे होता. म्हणजे 3 तुकडे झाले ट्रॉलीचा धरून 4 तुकडे झाले. पण मला एक रक्ताचा थेंबी नाही निघाला. आणि सगळेजण ज्या लोकांना माहिती पडलं, धुळ्याचे बरेच लोकांना माहिती पडलं, आपले पारक
पंपवाले शंकर शेडे हां त्यांनी आता बंद केला पंप. हा. मॅनेजर तिथं प्रवीण धाडीवाल पाटील हां हां ते मला भेटायला आले. त्यांच्याकडे माझ्या ट्रॅक्टरचं अधूनमधून काम चालायचं. वा वा आणि अजय एंटरप्राइजेस अतुल दादा तेही मला त्यांनी भेट दिली. आणि सर्वात जास्त माझ्यावर खुश जर झाले हा. तर आता तुम्हाला म्हटलं मी हेड मेकॅनिकल आपले मुस्ताक हा, दादा हा, म्हणून हा. त्यांनी इतकं मला हे केलं. नाही तू खूपच नशीबवान आहे सुधाकर, तू खूपच नशीबवान आहे. मी ते माझ्या वडिलांसारखे आहेत पण त्यांनी मला प्रत्येक टायमाला हाच सल्ला देत गेले. हा. फक्त त्यांनी मला एकच विनंती केली, सुधाकर आपल्याकडनं जर चांगलं नसेल होत तर कोणाचं वाईट पण नाही करायचं बरोबर. आणि चांगलं असेल तर त्याच्यात दुसऱ्या सुखाला पण सुख ठेवायचं. बरोबर. पण असा मला एक अनुभव आला भाऊ, हां याच्यात या जीवनामध्ये हा. असे 30% लोक आहेत हां ते त्यांना स्वतःचं दुःख नसतं हा. पण ते समोरच्या व्यक्तीचं सुख पाहून ते दुःख निर्माण करतात. बरोबर. हे आपल्याला एकच हे फक्त वाईट वाटतं फक्त बस. हां. आणि कसं आहे भाऊ, तुम्ही मला एक बोलण्याची संधी दिली. हां. खूपच म्हणजे आता माझं तर एक मध्यंतरी हेच झालं. हा. मी दर दिवाळी अक्षय तृतीयाला रमजान ईदला दादांना SMS पाठवतो किंवा शुभेच्छा देतो. वा. तसं तुम्ही मला पर्सनल तुमचा नंबर देऊन द्या. मी बरं. सुधाकर सावंगे तुमच्या डायरीत तुमच्या मुलासारखं मी तुम्ही मला वागून घ्या फक्त बस. चालेल. हेच मला शब्द सांगायचं आहे भाऊ फक्त बस. चालेल. अजून थँक्यू.